नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 8वी इंग्लिश 2.3 द लिटल रिव्हर याचा इंग्लिश वर्कशॉप। तर चला विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूया। क्वेश्चन नंबर 1 नेम द फॉलोइंग फ्रॉम द पोएम। फर्स्ट, 2 trees, mango, palm. Second, 2 animals, cows, jackal. 3, 2 seasons, summer, ashad. 4, 2 non-English word, cash, gamchas. 5, 2 different timing of the day, dusk, dawn. B, pick from the poem words that describe sounds. म्हणजे कवितेमध्ये जे शब्द ध्वनीचं वर्णन करतात त्या शब्दांचे ते शब्द आपल्याला इथं लिहायचे पोएममधून। फर्स्ट, बॅबलिंग. सेकंड, चर्पिंग. 3, हाऊल. 4, स्वर्ल. C, pick from the poem words that describe the flow of the river water. Answer 1, water rises. 2, muddy torrent. 3, strong current. 4, in spate. 5, meanders. Question number 2a. Find out 5 lines from the poem that contain the figure of speech alliteration. Underline the initial sound of words repeated in each of the line. म्हणजे इथं आपल्याला अलिटरेशनचे 5 एक्झाम्पल इथं शोधायचे आहे पोएममधून आणि त्याची जी सुरुवातीची साऊंड आहे त्याला अंडरलाईन करायचं आहे जे रिपीट झालेले आहेत। फर्स्ट बघा आन्सर, अँड काऊज अँड कार्ट्स कॅन क्रॉस इट विथ एज. तर काऊ आणि कार्ट्स आणि क्रॉस कॅनचा सी परत आला म्हणजे सी खाली आपल्याला अंडरलाईन करायची। सेकंड, नो साईन ऑफ स्लाईम द शाईन ब्राईट. तर इथं साईन, स्लाईम आणि शाईनचा फर्स्ट एसला अंडरलाईन करायची। 3, द जॅकल्स हाऊल इज हर्ड देअर ॲट नाईट. तर यामध्ये बघा हाऊल आणि हर्डचा एच परत आला आहे पुन्हा। 4, ॲट डस्क अँड डॉन वन्स देअर बाथ इज डन. म्हणजे डस्कचा डॉन आणि डन या 3 शब्दामध्ये डी पुन्हा आला आहे म्हणजे त्याच्या खाली आपल्याला अंडरलाईन करायची डी खाली। क्वेश्चन नंबर बी, पिक आउट 4 लाईन्स दॅट कंटेन द फिगर ऑफ स्पीच ओनोमॅटोफिया. आन्सर, म्हणजे ज्या कवितेच्या 4 ओळींमध्ये ओनोमॅटोफिया नावाचा जो फिगर ऑफ स्पीच आला आहे त्या लाईन आपल्याला इथं लिहायच्या आहे। फर्स्ट, chirping mynas through that sight. Second, the jackal's howls is heard there at night. 3, the air is live with babbling sounds. 4, as the muddy torrent swirls along. Question number 3, rearrange the words in alphabetical order. 1, summer, sign, slime, sand, shade, stir, score, sound, swirl, strong. तर या शब्दांना आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायचे म्हणजे ABCD क्रमाने लावायचे आहे। आन्सर, सॅन्ड, स्कोर, शेड, साइन, स्लाइम, साउंड, स्टर, स्ट्रॉंग, समर, स्वर। 2, banks, blossoms, boys, bath, babbling. Answer, babbling, banks, bath, blossom, boys. 3, these are those, to, throng, there, they, trap, torrent. Answer, there, these, they, though, throng, to, torrent, trap.
Question number 4. What aspects from the poem do the following phrases describe? A. Their cool shade, shadow of mango and palm tree. B. Only knee deep, depth of the river. C. Not too steep, banks of the river. D. Housework on the river bank, housework of the woman. E. Inspect, river's water. F. Rife with sound, the air. Question number 5. The poem describes two different pictures of the river in summer and in the rainy season. Write down 4 points of contrast in the changing scene of the river. म्हणजे ह्या कवितेमध्ये आपल्याला समर आणि रेनी सीझन म्हणजे उन्हाळा आणि पावसाळ्यामधल्या ज्या परिस्थिती असते नदीच्या साईडची ती आपल्याला इथं सांगितलेली आहे. तर त्यामध्ये काय काय तफावत इथं आपल्याला लिहायचं आहे. जसं समर आणि मान्सूनमध्ये तर बघा, इन समर फ्लो सायलेंटली, नो साइन ऑफ स्लाइम, द सँड शाईन ब्राईटली, वॉटर इज ओनली नी डीप, शॅलो वॉटर. इन मान्सून म्हणजे पावसाळ्यामध्ये फ्लो विथ बॅबलिंग साऊंड, flooded river, the water level is high, current grows strong, deep water. Question number 6. Guess who I am म्हणजे ओळखा मी कोण आहे. 1. I always run, I never walk, I often murmur but never talk, I have a bed but never sleep, I have a mouth but hardly eat, I have to fall but can't climb up. Guess who I am, please don't give up. Answer, river. Try to translate the above riddle in your medium of the instruction in a poetic form. तर आपल्याला मराठीमध्ये ह्या ज्या काही म्हणी आहेत त्यांना आपल्याला किंवा वाक्प्रचार आहे त्यांना आपल्याला मराठीमध्ये रूपांतरित करायचं आहे. आन्सर, मी नेहमी पडते पण चालत नाही कधीच, मी खूपदा कुजबुजते पण बोलत नाही कधीच, बिछाना आहे पण नाही मला झोपस, तोंड आहे पण खाते मी क्वचितच, पडायला आवडते मला पण वर नाही शकत चढू, ओळखा पाहू मी कोण, कृपया प्रयत्न नका सोडू. Question number 7. Imagine you were at riverside class picnic and slipped and fell into the river while playing games. Write about 12 to 15 lines how your classmate saved you. म्हणजे तुम्ही पिकनिकला नदी किनारी गेला आहेत आणि तुमचा पाय घसरला आणि तुम्ही नदीमध्ये पडला आहात तुमचा पाय घसरून खेळताना. तर 12 ते 15 लाईन लिहायचे आपल्याला की तुमच्या जे वर्गमित्र आहेत त्यांनी तुम्हाला कसं वाचवलं. आन्सर, लास्ट इयर our teacher announced a picnic to Koyna Dam. We all class went to enjoy the beauty of nature. About 1 p.m. we stopped for lunch. After having lunch together we were playing hide and seek on the bank of the river. All were busy in enjoying the play. Suddenly I slipped and fell down in the river. The river was deep and I didn't know the art of swimming. I was about to drown. Boys went on shouting. Some of my best friends noticed it and jumped into the water. They held me tight and pulled me toward the bank, and they saved my life that day. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपला या पाठाचा स्वाध्याय समाप्त झालेला आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि तुमच्या प्रिय मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.